की मृत्यू म्हणजे काय, ही तर आपल्या जीवनाचीच एक सावली आहे जी कायम तुमच्या सोबत असते. जीवन म्हणजे ऊन आणि मृत्यू म्हणजे सावली. या सावलीमध्ये माणूस जातो म्हणजे काय होतं, स्थळ आणि काळ यामध्ये एखादा माणूस थांबतो. अमुक स्थळी अमुक काळात तो माणूस आपल्याबरोबर राहतो आणि एक दिवस नाहीसा जातो. तो आपल्यामध्ये असतो तोपर्यंत आपल्याला दिसतो, पण आपल्यातून गेला की कुठे काय त्याचं राहतं तो कुठेही आपल्याला दिसतच नाही. तो गेला तरी घरातली कुठली जागा एखादी हे होत नाही, सुनी होत नाही. आपण जरी म्हणतो, भाषण करतो की त्यांच्या जाण्यानं प्रचंड पोकळी निर्माण झाली, कुठेही पोकळी निर्माण झालेली नसते. सगळं काही तेच असतं. पण तरीही अशी माणसं जगणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आपल्यासाठी एक जागा करून जातात, एक कप्पा ठेवून जातात आणि त्यांची आठवण पुन्हा पुन्हा करत राहणं, पुन्हा पुन्हा होत राहणं म्हणजेच त्या लोकांना लाभलेलं ते स्वर्गपद असतं. स्वर्ग आणि नरक याच्या पलीकडे काही नाही. लोकांच्या आठवणीमध्ये तुम्ही जितके काळ राहाल तितके तुम्ही स्वर्गात आहात, आणि लोकांच्या आठवणीतून तुम्ही जितके लवकर पुसले जाल तोपर्यंत तुम्ही नरकात आहात. ही स्वर्ग नरकाची अत्यंत साधी अशी माझी व्याख्या आहे.